फेर तपासणीमध्ये तुम्हाला आत्ताचा साक्षीदार संघवी याला काही विचारायचं आहे? न्यायाधीशांनी दैविक दयाळकडे बघून विचारलं, नो युअर ऑनर, फेर तपासणीत मला काही विचारायचं नाही, मी दुसरा साक्षीदार बोलू इच्छितो. दैविक दयाळ म्हणाला, माझा पुढचा साक्षीदार आहे ओमकार केसवड. ओमकार केसवड हा चाळीशीतल्या घरातला एक तरतरीत आणि सावध असा वाटणारा रुंद खांदे असणारा माणूस होता. त्याने शपथ घेतल्यावर दैविक दयाळने त्याचा ताबा घेतला. त्यानं साक्षीत सांगितलं की ज्या जागेत खून झाला त्यापासून 2 किलोमीटर अंतरावर एका भाड्याच्या घरात तो राहतो. माळीकाम आणि इतर झाडलोटीची कामं तो करतो. एका जुनाट आणि पुरातन अशा गाडीतून तो त्या घरात ये जा करतो. त्याला विशिष्ट अशी कामाची वेळ दिलेली नाही, पण कधी कधी तो 12-12 तास सुद्धा काम करतो, किंवा एखाद्या दिवशी 1 तास काम करून घरी जातो. किती वेळ काम केलं यापेक्षा काम संपवणं हे त्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यानं साक्षीत पुढे असंही सांगितलं की 6 तारखेला दुपारी 1 वाजल्यानंतर थोड्या वेळातच तो त्या आउट हाऊसला आला होता. बाहेरचं गेट बंद होतं. त्याने त्याच्याजवळच्या किल्लीने ते उघडलं आणि आत आल्यावर पुन्हा गेटला कुलूप लावलं, कारण तशी पद्धतच होती आणि त्यांना तशा सूचनाच दिलेल्या होत्या. त्याने आत आल्यावर झाडांना पाणी देणं, झाडाच्या फांद्या कापणं अशी कामं करायला सुरुवात केली. त्याला घराच्या बाजूला असलेल्या दाराला फट दिसली. तो दार बंद करायला गेला तेव्हा फटीतून त्याला जमिनीवर एका माणसाचा पाय दिसला. ही काय भानगड आहे हे बघायला तो दार उघडून आत गेला तेव्हा त्याला जमिनीवर तपन आडवा पडलेला दिसला. त्यानं साक्षीत पुढेही सांगितलं की कोणत्याही वस्तूला त्याने हात लावला नाही. दार लावून तो बाहेर आला, मोठं गेट उघडून गाडी बाहेर काढली, पुन्हा गेटला कुलूप लावलं आणि द्रौपदी मंडलिककडे जाऊन सगळी हकीकत सांगितली. द्रौपदी मंडलिक म्हणजे त्या आउटहाऊसमध्ये झाडलोट करणारी जी मोलकरीण होती ती. आणि त्या द्रौपदी मंडलिकनं नंतर पोलिसांना हे सगळं सांगितलं. मिस्टर पटवर्धन, यू मे क्रॉस. दैविक दयाळनं पाणिनी पटवर्धनला उलट तपासणी घ्यायला सांगितली. पाणिनी पटवर्धन उठून उभा राहिला. तपनचा खून होण्यापूर्वी तू किती वर्ष नोकरी करतोयस? पाणिनीनं त्याला विचारलं. साधारण 2 वर्ष, साक्षीदार म्हणाला. कंपनीचं हे जे आउटहाऊस आहे त्याचा वापर करणाऱ्या लोकांना तू ओळखतोस का? म्हणजे विशेषतः कंपनीच्या उच्च अधिकाऱ्यातल्या लोकांना? पाणिनीनं विचारलं. हो, ओळखतो सर्वांना. नमन लुल्लाला ओळखतोस? हो ओळखतो, मालक आहेत ते आमचे. ते तुला ओळखतात? हो ओळखतात. तपनला ओळखतोस? हो, दोघंही एकमेकांना आम्ही चांगले ओळखतो. नमन जेव्हा तुला काही कामासाठी हाक मारायचे तेव्हा तुला काय म्हणायचे? काय म्हणायचे म्हणजे माझ्या नावानेच हाक मारायचे, ओमकार. ओमकार केसवड म्हणाला. आणि तपन काय नावाने हाक मारायचा तुला? पाणिनीनं विचारलं. तपन साहेब पण ओमकारच म्हणायचे. तपनने तुला कधी तुझ्या नावाच्या अद्याक्षरावरून ओके अशी हाक नाही मारली? पाणिनीनं विचारलं. कोर्टात खसखस पिकली. साक्षीदार पण थोडा अस्वस्थ होऊन चुळबुळला, पण पुन्हा क्षणभरात सावरून म्हणाला, मला नाही आठवत त्यानं मला कधी ओके असं म्हणून हाक मारल्याचं. मला तपन आणि नमन दोघेही ओमकारच म्हणायचे. 5 तारखेच्या रात्री तू कुठे होतास ओमकार? पाणिनीनं चेहरा गंभीर करत विचारलं. घरीच होतो मी. तुझ्या बरोबर कोणी होतं का एकटाच होता? पाणिनी म्हणाला. माझ्या घरच्या मालकीणबाई सप्रे यांच्याबरोबर मी होतो. त्या 65 वर्षाच्या एक विधवा बाई आहेत,
त्या आणि मी एकत्रच टी व्ही बघत होतो. तो म्हणाला, काय वेळ होती टी व्ही बघत होतात तेव्हा? संध्याकाळी 7 ते रात्री 10:30 पर्यंत. आम्ही जो कार्यक्रम बघत होतो तो बरोबर 10:30 संपतो, त्यामुळे वेळ बरोबर लक्षात आहे माझ्या, ओमकार केसवड म्हणला. आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर मी झोपायला गेलो. ओके, सकाळी किती वाजता उठलास? पाणिनीनं विचारलं. 7:30 वाजता उठलो, ओमकार म्हणाला. 7:30? पण कामावर तर दुपारी 1 वाजेपर्यंत गेला नाहीस तू. मी तोपर्यंत सप्रेबाईंच्या घरची कामं केली. मी त्यांना भाड्याची रक्कम देत नाही, त्यांच्या बदल्यात त्याची कामं करतो. तो म्हणाला, तुला त्या आउटहाऊसच्या देखभाल करण्याच्या कामाचा पगार मिळतो का दरमहा? नाही सर, मला तासावर पैसे मिळतात. मी कोणत्या कामाला किती वेळ दिला ते नोंदवून ठेवतो आणि त्यानुसार मला पैसे देण्यात येतात, ओमकार केसवड म्हणाला. पण तुझ्यावर कंट्रोल कोण ठेवतो? म्हणजे तुझ्या नोंदीवर विश्वास ठेवून पैसे दिले जातात का त्या नोंदी कोणी तपासतं? पाणिनीनं विचारलं. माझ्या कामाच्या वेळेच्या स्लिपा मी द्रौपदी मंडलिककडे देतो, द्रौपदी तपासते आणि त्याच्यावर ओके असं लिहून टेबलावर ठेवते. मग कंपनीचा कोणीतरी माणूस येतो आणि त्या स्लिपा घेऊन जातो आणि नंतर मला चेक पाठवला जातो, ओमकार केसवडनी माहिती दिली. ओमकार, 6 तारखेला तू जेव्हा तिकडे गेलास तेव्हा बाहेरचं गेट कुलूप लावलेल्या अवस्थेत होतं, याची तुला खात्री आहे? हो सर, पक्की खात्री आहे. त्या परिसरात काहीतरी खटकण्याजोगं घडलं असं तुला जाणवलं का? हो, घरात प्रवेश करायचं दार किंचित किलकिलं होतं तेवढंच मला जाणवलं, ओमकार म्हणाला. याखेरीज काही? नाही, काही नाही. दॅट्स ऑल युअर ऑनर, पाणिनी म्हणाला. या साक्षीदाराची उलट तपासणी संपली. ओमकार केसवड आनंदानं साक्षीदाराच्या पिंजऱ्याच्या बाहेर आला. त्याच्या अंदाजापेक्षा त्याची उलट तपासणी खूपच सोपी आणि सहज झाली. माझा पुढचा साक्षीदार आहे प्रभाकर लघाटे. माझी अशी अपेक्षा आहे की त्याची साक्ष अगदी पटकन संपावी, दैविक दयाळ म्हणाला. मला पण तसंच अपेक्षित आहे, कारण ही प्राथमिक सुनावणी आहे आणि तरीसुद्धा सकाळचं पूर्ण सत्र यातच संपून गेलंय, न्यायाधीश म्हणाले. मला वाटत होतं की दुपारच्या सत्रात हे प्रकरण संपवून मी नवीन खटला सुरू करू शकेन, पण आता असं दिसतंय की जेवणाच्या सुट्टीनंतरचा दुपारचा वेळसुद्धा हाच खटला पुढे चालवावा लागणार. पाणिनी पटवर्धन यांनी जर प्रभाकरच्या साक्षीमधून मला जे सिद्ध करायचं आहे त्याला आधीच संमती दिली तर ती संपूर्ण साक्षच मी रद्द करू शकतो, त्याच्यातून आपला वेळ वाचू शकतो, दैविक दयाळ म्हणाला. कोण आहे हा प्रभाकर लघाटे आणि त्याच्या साक्षीमधनं तुम्ही काय सिद्ध करू इच्छिता? न्यायाधीशांनी विचारलं. तो पोलीस आहे, म्हणजे ट्राफिक पोलीस. खुनाच्या रात्री म्हणजे 5 तारखेपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत तो कामावर हजर होता. तो अशी साक्ष देईल की तपनची गाडी अग्निरोधकासमोर लावलेली त्याला आढळली, त्याबद्दल दंड आकारला गेल्याचे समन्सही त्याने काढले. गाडीवरची प्रत समन्सची त्याने गाडीवर चिकटवली. तो साक्षीत हे सांगेल की हिरलेकरनी वर्णन केलेल्या ठिकाणीच ती गाडी लावली गेलेली होती. एकच समन्स काढलं गेलं होतं? पाणिनीनं विचारलं. या पोलिसांनी एकच समन्स काढलं, दैविक दयाळ म्हणाला. त्या गाडीचं पुढे काय झालं? पाणिनीनं विचारलं. रात्री 12 नंतर जो नवीन पोलीस कामावर रुजू झाला त्यानं पुन्हा एक नवीन समन्स काढलं. शेवटी रात्री 3 वाजता ती गाडी उचलून नेण्यात आली. साधारण 2 किंवा 3 वेळा समन्स चिकटवलं की गाडी उचलून न्यायची पद्धत आहे, दैविक दयाळनी उत्तर दिलं. मी असं समजतो की तुम्ही याबद्दल स्वतः संबंधित पोलिसांशी बोलला आहात आणि तुम्ही आत्ता जे मला सांगितलं तेच हा साक्षीदार साक्ष म्हणून देणार आहे, पाणिनी म्हणाला. हो, मी आत्ता जे सांगितलं
तेच प्रभाकर लघाटे हा साक्षीदार आत्ता सांगणार होता. दैविक दयाल म्हणाला, या पोलिसाने चुकीच्या ठिकाणी गाडी पार्क केल्याबद्दल जे पहिले समन्स गाडीवर चिकटवलं ते किती वाजता? पाणिनीनं विचारलं. रात्री 9 सुमाराला. दैविक दयाळ म्हणाला, तशीच वस्तुस्थिती असल्याची तुम्हाला खात्री आहे मिस्टर दयाळ? पाणिनीनं विचारलं. हो, सरकारी वकील म्हणून मी तसा शब्द देतो. दैविक दयाळ म्हणाला, तर मग जे तुम्ही सांगितले ते प्रभाकर लघाटेची साक्ष आहे हे मी मान्य करतो. पाणिनी म्हणाला, ओके थँक्यू. तुम्ही हे पण मान्य करता का की रात्री 12 रुजू झालेल्या पोलिसांनी गाडीवर 2 समन्स चिकटवलं आणि रात्री 3 सुमाराला त्याची गाडी उचलून नेण्यात आली? कराल हे मान्य? म्हणजे दुसऱ्या पोलिसाची साक्षसुद्धा घ्यायची गरज नाही. दैविक दयाळ म्हणाला, तुम्हाला हे संबंधित पोलिसांकडनं कळले का? त्यांच्याशी तुम्ही बोलल्यानंतर आणि ते पोलीस तशीच साक्ष देणार आहेत ह्याची तुम्ही हमी देता? पाणिनीनं विचारलं. हो, सरकारी वकील ह्या न्यायानं मी तशी हमी देतो. ओके, तर मग उलट तपासणीचे अधिकार अबाधित ठेवून मी ह्या दोन्ही साक्षीला मान्यता देतो. पाणिनी म्हणाला, तुमच्या बाजूचे खटल्याचे साक्षी पुरावे संपले का? न्यायाधीश भाटवडेकरांनी सरकारी वकील दैविक दयाळला विचारलं. घड्याळाकडे नजर टाकत दैविक म्हणाला, नाही अजून, एक आणखी साक्षीदार आणायचा आहे मला समोर. त्याची साक्ष पण लवकर संपेल का? न्यायाधीशांनी विचारलं. ते नाही सांगता येणार मला. माझी सर तपासणी लवकर संपेल पण उलट तपासणीत किती वेळ लागेल हे मला सांगता नाही यायचं, कारण तो साक्षीदार आहे इन्स्पेक्टर तारकर. दैविक दया म्हणाला.